मागील 70 वर्षांपासून हिंगोली शहरातील जलेश्वर तलाव परिसरात जवळपास 200 कुटुंबीय वास्तव्यास आहेत. सन 1950 पासून ती कुटुंबीय येथे आहेत, परंतु न्यायालयाच्या निर्देशामुळे येथील अतिक्रमण हटवण्यासाठी या कुटुंबियांना नोटीस देण्यात आली आहे. याचबरोबर मोठ्या पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेतली जाणार आहे. या मोहिमेला प्रारंभ झाला असून काल जुना डाकून आखणी सुद्धा करण्यात आली आहे. 48 तासांमध्ये अतिक्रमण स्वतःहून काढून घ्यावं असं म्हटलं आहे. या कुटुंबियांची इतर ठिकाणी पर्याय व्यवस्था न केल्यामुळे हे कुटुंब उघड्यावर येणार का असा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. प्रशासनाला सदरील अतिक्रमण धारकांना पर्यायी व्यवस्था करून द्यावी, अन्यथा सर्वात अगोदर आम्ही आमच्या छातीवर गोळ्या घेऊ असं शिवसेनेचे विनायक भिसे जिल्हाध्यक्ष यांनी म्हटलं आहे. सध्या ठाकरे गटाची शिवसेना नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभी टाकली आहे. या नागरिकांमध्ये सध्या चांगलंच भीतीचं वातावरण निर्माण झालंय. आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, ज्यामध्ये जलेश्वर तलावाच्या काठीवर जे अतिक्रमण आहे किंवा जे लोक वास्तव्य करून राहतात बऱ्याच दिवसापासून, तर त्यांना तहसीलदार यांच्या सहीने एक नोटीस मिळालेली आहे की 48 तासाच्या आत तुम्ही तुमचं सामान घेऊन अतिक्रमण काढा अशी त्यांनी नोटीस दिलेली आहे. कारण या ठिकाणी मागच्या 1950 पासून लोक राहत आलेले आहेत आणि 48 तासात या लोकांनी जायचं कुठं, ही जी नोटीस त्यांनी दिलेली आहे तर ही नोटीस अमानवीय आहे, अनैसर्गिक आहे. त्यामुळं यासाठी आमचं म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला वेळ वाढून द्या, माननीय आम्ही न्यायालयामध्ये जाऊ आणि तहसीलदारनं दिलेली ही जी नोटीस आहे ही एकदम मुळात चुकीची आहे. कारण त्यांनी सांगितलं की 2018 जी आर सांगतो, उच्च न्यायालयाने सुद्धा आदेश केलेला आहे की या लोकांना इतर ठिकाणी वसवण्यासाठी तुम्ही एक योजना आखा, ती अंमलात आणा आणि त्याची यादी तयार करा आणि त्यांचं पुनर्वसन करा, हे सुद्धा न्यायालयाने सांगितलेलं आहे. परंतु हे जे प्रशासकीय अधिकारी आहेत हे राजकीय दबावाला बळी पडून हे लोक फक्त यांच्या सोयीचा त्या कोर्टाच्या आदेशाचा अर्थ काढत आहेत. तर हे निव्वळ कोर्टाच्या आदेशाची पायमल्ली आहे. आम्ही परत हायकोर्टामध्ये जाणार आणि या अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये हायकोर्टाचा अवमानना केल्यामुळे याचिका दाखल करणार आहे. आणि यांनी जर उद्या पाडण्याचा जर प्रयत्न केला वाटलं अतिक्रमण, तर सगळ्यात पहिले तिथं आम्ही छातावडावर गोळी घेण्यासाठी सर्वजण ते उभं राहणार आहोत. आणि जे काही नुकसान होईल हे नुकसान हे अधिकारी आणि प्रशासनाकडून आम्ही कोर्टाच्या न्यायालयाच्या माध्यमातून भरून घेणार आहे. न्यूज 15 मराठी साठी नारायण काळे, हिंगोली.